सावंतवाडीत झालेल्या विकास कामांची भूमिपूजन हे आमदार दीपक केसरकर यांनी आणलेल्या निधीतून होत आहे. भाजप आयत्या बिळावर नागोबा असून फुकाचं श्रेय घेत आहे, तर भाजप नेत्यांनी पालिकेला किती निधी दिला हेही जाहीर करावं असं खुलं आव्हान शिवसेना नेते जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांनी दिलंय. तर त्या विकास कामांची भूमिपूजन लोकार्पण शिवसेना प्रोटोकॉल प्रमाणे पुन्हा करणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. सावंतवाडीमध्ये आता काही जे काही विकास कामांची जी भूमिपूजन होत आहे ही ह्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर यांनी ह्यापूर्वी जे काही निधी आणलेला आहे त्याची प्रक्रिया टेंडर प्रक्रिया होऊन ही काम झालेली आहे. फक्त आयत्या वेळावर नागोबा होऊन या ठिकाणी नारळ फोडण्याचं काम या ठिकाणी नगराध्यक्षांकडनं केलं जात आहे. याच्यामध्ये कोणतेही निधी आणण्याचं काम किंवा कोणतेही ह्या ठिकाणी बी जे पीने या ठिकाणी ह्या विकास कामांचे श्रेय घेण्याचं कारण नाही आहे. भाजपच्या नेतृत्वाखाली नगरपालिका आल्यानंतर त्यांनी या नगरपालिकेसाठी किती निधी आणलं हे जाहीर करावं. दीपक केसरकर यांनी आणलेल्या निधीचं जे श्रेय आहे यांनी मनाचा मोठेपणा करून त्याचं श्रेय दीपकबाईंना त्यांनी द्यावं आणि खऱ्या अर्थाने दीपकबाईंचं सावंतवाडी मतदारसंघावरती आणि सावंतवाडी नगरपालिकेवरती त्यांचं जे प्रेम आहे ह्या प्रेमापोटी त्यांनी जो काही करोडो रुपयाचा निधी आणला आहे त्याची ज्या ठिकाणी विकास कामं आम्ही भूमिपूजन चालू आहे. एकंदरीत दीपकबाई केसरकर यांची जी काही चांदा ते बांधा ही योजनासुद्धा जी आहे मीसुद्धा पूर्वी वेगळ्या पक्षात जरी असलो तरी ह्या योजनेबद्दल मला अत्यंत आत्मीयता होती की ही योजना चांदा ते बांधा ह्या योजनेबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी मदत होणार आहे. निश्चितच शासकीय जे प्रोटोकॉलप्रमाणे उद्घाटन जे आहे ही उद्घाटन होणार आहे. ज्यांना हौस वाटते की आम्ही उद्घाटन करावे आणि आपल्या बातम्या याव्यात आणि फुकाटचं श्रेय त्यांना वाटतं की आम्ही उद्घाटन केलं म्हणजे श्रेय आपल्याला मिळेल, पण सावंतवाडीतील जनता ही सुज्ञ आहे, ती अशा फुकाचं श्रेय कोणालाही घेऊ देणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.